गुड मॉर्निंग सर, वेरी गुड मॉर्निंग। जोशी सर, हाँ ना सर, म्यूट आहे सर, तुमचं माइक म्यूट आहे सर। जोशी सर, माइक म्यूट आहे तुमचं। हॅलो, गुड मॉर्निंग। यस सर, गुड मॉर्निंग सर, गुड मॉर्निंग। सो व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू। दिस इज द सेशन रिलेटेड टू व्हेरी इम्पॉर्टंट स्किल सेट दॅट एव्हरी सिंगल मॅनेजर मस्ट पजेस, नेम ऑफ द स्किल सेट बीइंग कम्युनिकेशन स्किल्स। कशाला मॅनेजर, कशाला सगळ्यांना, आपण सर्वजण जे इवन सर्वसामान्य नागरिक जरी असलो, वी विल नीड टू पजेस दिस स्किल कॉल्ड कम्युनिकेशन स्किल्स। What is the most important element of the word called communication? Communicate means you are trying to convey some kind of a message. जे काही तुम्ही एकमेकांशी संभाषण करता, जे काही तुम्ही एकमेकांशी कधी कधी वाद घालता, तंटे करता, शिव्या देता सुद्धा, शिवी दिली तरी ती कम्युनिकेशन स्किलचा पार्ट आहे। अंडरस्टँड, एव्हरी सिंगल पर्सन कम्युनिकेट्स। Now this is a human skill, understand, this is human skill. तुम्हाला आवडो ना आवडो, तुम्हाला जन्म झाल्यानंतर ज्या वेळेला पाळण्यामध्ये घातलं होत त्यावेळेला तुम्ही कोणची भाषा बोलत होता? तुम्हाला माहितीच नव्हती कोणची भाषा। शक्य असं होत होतं त्यामुळे की एक कोणीतरी दाढीवाला किंवा केस वाढलेला बाबा तुम्हाला सारखा येऊन तुमचे मुके घेत होता, आणि एक शेपटा असलेली केस वाढलेली बाई ती सारखी तुम्हाला जवळ घेत होती। कोणची भाषा ते बोलत होते तुमच्याशी त्यावेळेला? ते जी काही शिकली भाषा आहे ती भाषा, त्या भाषेमध्ये ते तुमच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करत होते। संवाद सगळ्यात महत्वाची जर गरज कुठल्या माणसाची असेल तर संवाद। आणि मग मॅनेजर असाल तर तुम्हाला चांगलं संवाद कौशल्य तुमच्याकडे असायलाच पाहिजे। तर संवाद साधणं म्हणजे काय? संवाद साधणं म्हणजे काय? समोरच्याला, समोरची व्यक्ती किंवा व्यक्ती समूह, असं काही गरज नाही की त्यावेळेला एकाच व्यक्तीशी तुमचा संवाद होतो। नो, यू कुड बी कम्युनिकेटिंग टू मेनी पीपल ऍट द सेम टाइम। ऍट द मोमेंट व्हॉट आय एम डुईंग, ऍट द मोमेंट संतोष सर इज डुईंग व्हॉट? कम्युनिकेट। वी आर ट्राइंग टू कम्युनिकेट व्हॉट? आता हे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला हे पोहोचलेलं आहे। तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज आला, तुम्हाला लिंक आली, त्या लिंकला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही आता माझ्या समोर आहात, मी तुमच्या समोर आहे। पर्पज काय आहे ह्याचा? व्हॉट इज द पर्पज? पर्पज संवाद हे आहे, आणि संवाद साधता येणं हे कौशल्य आहे। आता काय झालंय, काही लोक आपण ऐकलं असले लहानपणापासून, काही लोक असा शब्द त्यांच्याबद्दल ऐकून घेतात लोकांच्याकडनं, हा ना घुम्या आहे, घुम्या घुम्या म्हणजे बोलतच नाही, समोरची व्यक्ती काही बोलली तरी त्या तोंडून शब्द फुटत नाही। अशा व्यक्तीला संवाद कौशल्य नसलेली व्यक्ती असं म्हटलं जातं। आणि तुम्हाला सगळ्यांना असं म्हणून घेतोय का स्वतःला? नाही म्हणून घ्यायचं। तर त्याकरता पर्याय काय आहे? संवाद कौशल्य आत्मसात करणं, त्याला पर्याय नाही। आणि त्याच्याकरता सगळ्यात महत्वाची गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे की आपल्याला कुठल्या तरी भाषेमध्ये संवाद साधावा लागेल। व्हॉट इज नीडेड फॉर कम्युनिकेशन इज ए लँग्वेज। तर कोणती लँग्वेज? प्रश्न असा येतो, बिझनेस वर्ल्ड मध्ये कोणची लँग्वेज सगळ्यात फेमस आहे? सोपं साधं सरळ उत्तर आहे, पण अवघड उत्तर आपल्यासाठी आहे, ते काय आहे?
इंग्लिश. इफ आय हॅव टू स्पीक इन इंग्लिश देन आय हॅव ट्रबल ऑन माय हँड. मी बाकी सगळ्या भाषेत बोलू शकतो, शिव्या देऊ शकतो, सगळं काही आहे. तुम्हाला एक छोटा किस्सा सांगतो की तुमची भाषा कोणती. इफ यू वॉन्ट टू फाइंड आउट वॉट इज युअर लँग्वेज, मदर लँग्वेज, मदर लँग्वेज तुमच्या मातृभाषा ज्याला मराठीमध्ये म्हणतात, ती मातृभाषा कोणती ओळखायचं असेल तर एक किस्सा आहे. हा नाना फडणवीस किस्सा आहे, तो तुम्हाला सांगणार. एकदा काय झालं, नाना फडणवीस पेशव्यांच्या पदवी हे नाना फडणवीस नावाचे विद्वान गृहस्थ त्यांच्याकडे चाकरी करत असत, नोकरी करत असत पेशव्यांच्या पदवी. आणि ह्या पेशव्यांच्या पदवी असलेला सगळ्यात हुशार माणूस जर कोण असेल, कुशाग्र बुद्धीचा माणूस जर कोण असेल तर नाना फडणवीस. तर झालं असं की एक अत्यंत विद्वान, अत्यंत गुणसंपन्न, अत्यंत ज्याला आपण म्हणतो तेजपुंज असा एक व्यक्ती, असा एक ब्राह्मण हा साऊथ इंडियाकडनं आपल्या पुण्यामध्ये आला. पुण्यात चंद्रवाड्यामध्ये हा दाखल झाला ब्राह्मण येऊन. आणि त्यांनी तिथं सांगितलं मोठ्या प्रमाणात, तिथं त्यांनी पोचल्याबरोबर असा त्यांनी एक समज करून दिला होता सगळ्यांचा की मी जगातल्या 18 ते 22 भाषा बोलतो आणि माझी मातृभाषा तुम्ही ओळखून दाखवा. प्रश्न काय, मातृभाषा ओळखून दाखवा. मातृभाषा कशी ओळखून दाखवणार कोणा एखाद्याची, आदर त्याला 15-16 कोण माहिती. पी व्ही नरसिंहराव नावाचे आपले जे अत्यंत विद्वान पंतप्रधान आपले होते 1991 साली भारताचं नेतृत्व त्यांच्याकडे होतं, ते पंतप्रधान होते. तेही असेच 18 भाषा जाणणारे विद्वान होते. आता मला सांगा 18 भाषा ज्याला येतात त्याची मातृभाषा कशी ओळखायची, हा प्रश्न पडला. आणि त्यांनी पेशव्यांच्या दरबारामध्ये हजेरी लावली आणि या ब्राह्मणाने सांगितलं की महाराज मी अमुक अमुक माझं नाव आहे, मी कुठलं आलो आहे तुम्हाला सांगणार नाही. मी देशाच्या चारही कोपऱ्यामध्ये फिरलेलो आहे, सगळ्या भागाचे दौरे केलेले आहेत, मला 18 भाषा येतात. आणि तुम्ही महाराज मला जर माझं अजिंक्यपत्र देत असाल की तुम्हाला सुद्धा माझी भाषा ओळखता येत नाही तर मला आवडेल. तर मी काय म्हणतोय की मी माझी भाषा तुम्हाला ओळखून दाखवण्याकरता तुम्हाला आव्हान देतो. तुमच्याकडचे जे कोण विद्वान पंडित हुशार असतील त्यांनी माझ्याशी संवाद साधावा आणि ओळखावी माझी मातृभाषा काय कोणती. हे सगळं नाना फडणवीसांच्या कानापर्यंत पोहोचलं. नाना फडणवीस दरबारी होते, त्यामुळे ते दरबारी आल्यानंतर त्यांनी पेशव्यांना सांगितलं की ठीक आहे, हे आपल्याकडे आलेले आपले पाहुणे आहेत, आपण त्यांचा पाहुणचार करूया. अजिंक्यपत्र दानाचा कार्यक्रम उद्या सकाळी आपल्याला करता येईल. त्यांना आता आले तेवढ्या लांबून प्रवास करून आले तर त्यांना आपण आपल्या अतिथीगृहामध्ये स्थान देऊया. अतिथीगृहामध्ये आपण त्यांची बर्दाश्त ठेवूया, त्यांना मेजवानी, त्यांचं खाण्यापिण्याची व्यवस्था करूया. उद्या सकाळी आपण परत ज्यावेळेला दरबार भरवू त्यावेळेला कदाचित, मी सांगत नाही मला शक्य आहे पण मी म्हणतो कदाचित मला त्यांची मातृभाषा ओळखता येईल. मला तेवढा वेळ द्या, मला त्यांच्याशी संवाद साधू द्या, मी त्यांच्याशी बोलतो आणि बोलल्यानंतर मला कळेल त्यांची मातृभाषा कोणती आहे. आता हे सगळं झाल्यानंतर साधारणपणे संध्याकाळची 6-6:30 वाजले होते, तिन्ही समजा आल्या होत्या. आता संध्याकाळी ज्या वेळेला हे दोघ पंडित त्याला म्हणायचं, आपण एका बाजूला नाना फडणवीस दुसऱ्या बाजूला तो आलेला पाहुणा, त्यांचे एकमेकांशी बोलाचाली सुरू झाल्या. थोड्या वेळाने त्यांना ज्या वेळेला खूप अंधार झाला त्यावेळेला फडणवीस म्हणले, नाना नाना म्हणले एक काम करा, आता आपण भोजन करूया आणि भोजन केल्यानंतर तुम्ही रात्रीची विश्रांती घ्या, सकाळी उठल्यानंतर मी तुम्हाला परत भेटेन. हे सगळं झाल्यानंतर ज्या वेळेला तो विद्वान ब्राह्मण हा शयन कक्षामध्ये झोपायला गेला, बाहेर दोन पारकरी पेशव्यांचे होते आणि फडणवीसांनी त्यांना बजावलं, यांना अजिबात डिस्टर्ब करायचं नाही, झोपू देत गाड, सकाळी उठल्यानंतर आपण त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. कसं करायचं काय काळजी करू नका, तुम्ही सकाळी आपण सगळं आपण प्रत्यक्ष दरबारात बघू काय होतंय ते. त्या दोघांनाही त्या शिपायांना विचारणं वाईट पडवतं की हा एवढा विद्वान ब्राह्मण आहे, हा एवढ्या 18 भाषा जाणतो हे सांगतोय, ह्याची भाषा कशी काय आपल्याला कोण ओळखणार, आपल्याकडे फक्त नानांशिवाय एवढं विद्वान कोणी नाही आपल्या आपल्या अख्ख्या दरबारामध्ये. जर हुशार कोण असतील तर नाना आहेत, तर नाना कसे काय ओळखणार त्याची भाषा. ठीक आहे म्हणले, आता आपल्याला सांगितली, आपल्याला हुकूम केलेला आहे त्यांची संरक्षण करा, आम्ही संरक्षण करतोय. मध्यरात्री साधारण 1:30-2 सुमाराला, साधारण पहाटे आता आपण म्हणतो की साधारणपणे 2:30-3 रात्रीचा
प्रसंग असेल वेळ असेल, नाना फडणवीस त्या ठिकाणी पोचले आणि त्यांनी पहारेकरांना सांगितलं मी आलोय पण त्यांना उठवू नका. अहो पण ते झोपलेत ना आता आपण काय, तुम्हाला मी सांगतो मी परत बाहेर उभे राहा नेहमीप्रमाणे, मला त्यांच्याशी आता मी आतमध्ये जातो आणि मला जे काय करायचं ते मी करून परत येईन, तुम्ही फक्त बाहेर पहारा द्या. उद्या सकाळी आपल्याला त्यांना अत्यंत काय म्हणतात अभिमानाने आणि त्यांचं सगळ्या पद्धतीची आपण त्याची रिलचेल त्याची जी काही काय कौतुक आहे विदागी आहे ते सगळं देऊ, त्यांना आपण सत्कार करू आणि त्यांना विदा करू. आपला एवढं ठरलेलं आहे तेवढी मी आता एक 5 मिनिटं त्यांच्याशी त्यांच्या इथे थांबतो, तुम्ही बाहेर थांबा. आणि मग त्यांनी काय केलं तर एक माठ भरलेला पाण्याचा, तो भरलेला माठ त्यांनी त्या विद्वानाच्या डोक्यावर उलटा केला. तो माठ त्यांच्या डोक्यावर उलटा केल्यानंतर एवढं थंड पाणी त्यांच्या अंगावर पडल्यानंतर तो म्हातारा येतो जो काही ब्राह्मण होता तो उभा राहिला आणि शिव्या देत उभा राहिला मोठमोठ्यांनी. आणि त्यांनी ज्या भाषेमध्ये शिव्या दिल्या त्याच्या शिव्या फडणवीसांनी ऐकल्या. सॉरी सॉरी आपण जसं सॉरी सॉरी म्हणतो तसं माफ करा माफ करा, मी तुम्हाला विनाकारण तकलीफ दिली, तुम्ही विश्रांती घ्या, मला थोडासा प्रॉब्लेम आहे, मलाही काही गोष्टी समजून घ्यायच्या होत्या म्हणून मी आलो होतो पण तुम्हाला उठवलं माफ करा माफ करा, मी सकाळी आपल्याला दरबारामध्ये भेटेन असं म्हणून काहीतरी विनंत्या अर्ज करून थोडस काय म्हणतात अर्ज करून त्यांनी त्यांना नाही म्हणून त्यांची विश्रांती घ्यायची, परत एकदा त्यांना आग्रह करून त्यांना झोपूया झोपी दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी साधारण 9:30-9:30 सुमाराला दरबार होता. दरबार भरल्यानंतर हा ब्राह्मण तिथे त्या ठिकाणी विद्वान ब्राह्मण त्या ठिकाणी आला आणि आल्यानंतर त्यांनी पेशव्यांना सांगायला सुरुवात केली की बघा मी तुम्हाला 18 भाषांमध्ये बोलून दाखवतो, मी आस्खलित 18 भाषा बोलतोय, आता तुमच्या पैकी दरबार्यांनी कोणीही किंवा या जनतेमधल्या कोणीही कोणत्याही प्रतिनिधींनी माझी मातृभाषा ओळखावी असं आव्हान पुन्हा एकदा दिल्यानंतर नाना फडणवीस पुढे झाले आणि नाना फडणवीसांनी सांगितलं की आपण आलात आणि माझ्या माहितीप्रमाणे आपण कारवार प्रांतातून आलेले आहात, आपण मूळ कानडी भाषा बोलणारे, आपली मातृभाषा कानडी. मातृभाषा कानडी म्हणल्यानंतर त्या विद्वानाला आश्चर्य वाटलं मी एवढ्या 18 भाषा अत्यंत अस्खलित बोलतो, ह्या विद्वानाला कसं कळलं की माझी मातृभाषा कोणती? तर त्याचं साधं सोपं उत्तर फडणवीसांनीच देऊन ठेवलंय. एखादा माणूस ज्या वेळेला अत्यंत बेसावध असतो म्हणजे रात्री साधारण 12:30-1:30 ही काही कोणाला उठवायची वेळ नाही, अशा वेळेला जर कोणाला आपण डिस्टर्ब केलं तर डिस्टर्ब केल्यानंतर त्याच्या तोंडून जे शिव्याशाप त्याच्या तोंडून जो संवाद तोंडातनं बाहेर फुटेल तो त्याच्या मातृभाषेतलाच असतो. तर लक्षात ठेवा, एक थोडस एक तुम्हाला मजा म्हणून कथा जरी सांगितली असली तरी तुमचं कम्युनिकेशन स्किल कशावर अवलंबून आहे जर मला विचारलं तर त्याचं उत्तर साधं सोपं सरळ आहे, ज्या भाषेमध्ये तुम्ही शिव्या सुद्धा सहज देऊ शकता ती भाषा तुम्ही आत्मसात केली असं म्हणलं जाईल. तुम्हाला भाषा आत्मसात करण्याकरता तुम्हाला त्या भाषेचं संपूर्ण पारंगत होण्याकरता त्या भाषेचं ग्रामर, आय एम कमिंग टू द पॉइंट टुडे नाव, त्या भाषेचं ग्रामर तुम्हाला यायला पाहिजे, त्या भाषेची रचना तुम्हाला माहिती पाहिजे, त्या भाषेतली सुभाषित तुम्हाला माहिती पाहिजे, त्या भाषेतल्या म्हणी तुम्हाला माहिती पाहिजे, त्या भाषेतले संवादातले महत्वाचे बारकावे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. बारकावे कसे माहिती असतील? आता तुम्हाला अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो, आता इंग्रज जरी आपल्या देशावर 150 वर्ष राज्य करून गेले तरी जगाच्या जवळजवळ अर्ध्या जगावर इंग्रजांनी राज्य त्यांचं होत, इंग्रजांचं राज्य जवळजवळ अर्ध्या जगावर होत असं म्हणण्याकरता एक आता अशी म्हण वापरली जायची की इंग्रजांच्या राज्यावर कधीही सूर्य मावळत नाही. अर्थ काय या शब्दाचा, अर्थ काय म्हणीचा? अर्थ हा इंग्रजांच्या राज्यावर सूर्य कधी मावळत नाही म्हणजे सूर्य हा पृथ्वीच्या कुठल्यातरी एका भागामध्ये तळपतच असतो. आपल्याकडे अंधार झाला तर अमेरिकेमध्ये उजेड असतो, सकाळ असते. याचा अर्थ असा झाला की जगातल्या अशा सर्व देशांवर इंग्रजांनी राज्य केलेलं आहे जिथे एकाच वेळेला दिवस किंवा रात्र कुठलाही प्रसंग असू शकतो आणि या अर्थाने इंग्रजांच्या राज्यात कधीही सूर्य मावळत नाही हे सत्य आहे. आणि त्यामुळे आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की या जगाच्या परवलीची जी भाषा आहे, जगाला सगळ्या जगाला मोहित केलेली भाषा जर असेल, जगाला सगळ्यात सहज समजलेली जी भाषा असेल, जगाला सगळ्यात सहज जी भाषा अवगत करता आली असेल तर दॅट लँग्वेज इज कॉल्ड इंग्लिश. म्हणजे आता तुम्हाला जर कुठली भाषा यायला हवी
कम्युनिकेशन स्किल मध्ये असं जर कोणी विचारलं तर एक तुम्हाला तुमची मातृभाषा यायला हवी. यात काही फार अक्कल पागळची गरज नाही. आपण लहानपणापासून जी भाषा बोलतोय ती भाषा आपली मातृभाषा. आता असं असू शकतं, आता माझ्याबरोबर संतोष सर आहे, संतोष सरांची मातृभाषा ही म्हणजे आता जन्माने ते महाराष्ट्रातले आणि पुणे बारामतीतले असल्यामुळे त्यांचा जन्म पुण्यातला किंवा बारामतीतला जर असेल तर ते मराठी बोलत असतील त्याच्यात काय आश्चर्याची गोष्ट नाही. म्हणा बोललाच पाहिजे त्यांनी. आणि ते जर त्यांची स्वतःची राजस्थानची जर त्यांची पार्श्वभूमी असेल तर त्यांना राजस्थानी मधली जी भाषा आहे ती भाषा पण त्यांना अवगत असायला पाहिजे असा एक आपण अंदाज बांधू शकतो. पण त्यांना इंग्रजी सुद्धा बोलता येत असेल तर ते त्यांचं कम्युनिकेशन स्किल असेल. तुम्हाला कम्युनिकेशन स्किल कशात असायला पाहिजे? रोजची बोलीभाषा तर तुम्हाला यायलाच पाहिजे. ते तुम्हाला नीट तुम्हाला स्पष्टपणे तुमचे विचार मांडता यायलाच पाहिजेत. पण त्याच्याशिवाय इंग्रजीमध्ये भाषण कौशल्य, इंग्रजीमध्ये आपले विचार मांडण्याची ताकद असणं हे प्रत्येक बिझनेसमध्ये पडू इच्छिणाऱ्या, मी मुद्दाम शब्द वापरला, बिझनेसमध्ये पडला म्हणजे बऱ्याच वेळेला पडतातच बरेच लोक बिझनेसमध्ये, म्हणजे काय त्यांना यश मिळतच असं नाही, त्यामुळे पडला बिझनेसमध्ये असं म्हटलं जाऊ शकतं. पण ज्याला बिझनेसमध्ये यशस्वी व्हायचं आहे तर मला सांगायचंय की जगात सगळ्यात जास्त ज्ञानासाठी उपलब्ध असलेली भाषा जर कुठली असेल तर ती इंग्लिश. का? तर जगाच्या कानाकोपऱ्यात बोलली वाचली ऐकली जाणारी भाषा आहे ती इंग्रजी आहे आणि ती तुम्हाला शिकणं अत्यंत महत्वाचं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की ऋषी सर सगळे हे तुम्हाला एक तासामध्ये शिकवणार का, तर त्याचं उत्तर मला नाही असं द्यायला लागेल. मी फक्त आज बेसिक त्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे, कारण त्या तुम्हाला कळल्या जरी तरी तुम्ही मला एक आयुष्यभराकरता, मी इथं आता जरी आलो गेलो माझं काही रिटायरमेंट झाली तरी मला सांगायला हरकत नाही की तुमचं तुम्ही ज्या ठिकाणी पोहोचाल जे कोणी व्हाल त्या कुठल्या तरी तुमच्या हृदयाच्या कोपऱ्यामध्ये या जोशी नावाच्या माणसाने एक जागा तयार केली असणार आहे. ती जागा का तयार केली असणार आहे तर तुम्हाला हे जे मी आज सांगणार आहे ते तुमच्या आयुष्यभर उपयोगी पडेल. आणि आयुष्यभर उपयोगी पडणारी गोष्ट सांगायचा प्रयत्न मी ह्या पुढच्या अर्ध्या तासामध्ये करणार आहे. 10:15 वाजता 11:15 माझा पेशंट संपेल. माझ्यानंतर तुम्हाला संतोष सर प्रेझेंटेशन स्किल्सच्या बाबतीमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे आता तुम्हाला ह्या गोष्टीची तुम्हाला सुरुवात करून देणं गरजेचं आहे की जर तुम्हाला जगामध्ये कोणाशीही पत्रव्यवहार करायचा असेल, जगामध्ये कोणाशीही बातचीत करायची असेल, जगामध्ये कोणाशीही तुम्हाला करार मदार करायचे असतील, तुम्हाला इंग्रजी यायलाच पाहिजे. तुम्हाला इंग्रजी चांगल्या पद्धतीने बोलता वाचता लिहिता आली पाहिजे. रीड राईट स्पीक. व्हॉट इज ए स्किल? वेन डू यू कॉल कम्युनिकेशन स्किल टू बी अ स्किल? वेन यू कॅन रीड राईट स्पीक ए लँग्वेज. यू शुड रीड राईट स्पीक ए लँग्वेज. यू कॅन लिसन. आता असं पण आहे काही लोकांनी, लोकांना भाषा नुसती कानाने ऐकली तरी कळते पण बोलता येते का? तर नाही. तर त्याला आपण कम्युनिकेशन स्किल म्हणणार नाही. कम्युनिकेशन स्किल करता रीड राईट स्पीक. आणि मी माझ्यामध्ये माझ्याकडनं एक गोष्ट आणखीन ऍड करतो आणि एक्सप्रेस युअर सेल्फ. एक्सप्रेस युअर सेल्फ, रीड राईट स्पीक अँड एक्सप्रेस युअर सेल्फ. आता असं शक्य आहे, मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो. मी पहिल्यांदा कर्नाटक म्हणजे भारत महाराष्ट्राच्या सीमा ओलांडून लहानपणी खूप वेळा गेलोय, पण आता ह्या ज्या वेळेला मी मास्टर्स डिग्री PhD केली होती आणि माझ्या काही कामानिमित्ताने मला बंगलोरला जावं लागलं, तर मला आढळलं की आपल्याला कानडी भाषा येत नाही. कानडी माणूस जो काय बोलायला लागला आणि काय सांगायला लागला तर मला काही समजत नव्हतं. मी साधारणपणे महिनाभर बंगलोर मध्ये होतो, तर मी त्याच्यातनं असा विचार केला की आपल्याला निदान तोंड ओळख तरी आली पाहिजे. मला कानडी तोंड ओळख, मला अक्षर त्यातली वाचता आली पाहिजे शक्य झालं तर. मला बोललेले महत्वाचे बेसिक 5-25 शब्द हे मला बोलता यायला पाहिजे. जर मला 5-25 शब्द बोलता येत असतील तर माझ्याकडे कम्युनिकेशन स्किल कामापुरतं का होईना आहे म्हणता येईल. पण त्या चारही गोष्टी, रीड राईट स्पीक अँड एक्सप्रेस युअर सेल्फ. तुम्हाला सांगतो, मी तिथं गेलो, केळी वाला आणि भाजी घेऊन बसलेला माणूस होता. मी त्याला म्हणलं, बोट दाखवून म्हणलं, हे कसं केळी कशी डझन त्याला विचारायचं तुम्हाला. तो माझ्याकडे तोंड बेंगाडून असं विचारत होता, काय काय पाहिजे तुम्हाला. म्हणजे मी 4 वेळा सांगून ती केळी बोट दाखवतोय तरी त्यांनी मला सांगायला तयार नाही की केळीचा भाव काय आहे. मग शेजारी पाजारी कोणीतरी होतं त्याला विचारलं, बाबा ह्याला काय म्हणतात, त्याला बाळेहण्णू म्हणतात म्हणून कोणीतरी सांगितलं मला. म्हणलं ठीक आहे, बाळेहण्णू. बाळेहण्णू किती काय कसं विचारतं किती, असे सगळे प्रश्न विचारून विचारून मी ते बेसिक स्किल जे लागणार होतं कम्युनिकेट करायला
एक साधारण 8 दिवसांनी मला या सगळ्या गोष्टीचा काय झाला फायदा असा झाला की आय वॉज फॅमिलियर विथ द वर्ड्स विच आर नीडेड टू बी एक्सप्रेस टू बी एबल टू कम्युनिकेट. तुम्हाला कम्युनिकेट करत असेल तर निदान निदान रीड राईट स्पीक एक्सप्रेस या 4 गोष्टी करण्याकरता तुम्हाला जे काही साहित्य लागेल ते तुम्ही त्याची जुळजुळव करणं आवश्यक आहे. ती जेव्हा जुळजुळव कराल तुम्हाला लक्षात येईल की अरे मला निदान ह्या प्रदेशामध्ये राहता येते का, अरे या प्रदेशामध्ये मी निदान 1-10-15 दिवस महिनाभर काढू शकतो बरं का, नाही तर अवघड आहे. जसं तुम्हाला सांगितलं अशा दृष्टीने तुम्हाला कम्युनिकेशनची गरज आहे. कम्युनिकेशनची गरज आपण बघतोय. व्हॉट इज द नीड फॉर कम्युनिकेशन? बिकॉज यू शुड बी एबल टू रीड राईट स्पीक अँड एक्सप्रेस. आणखीन एक अनेकडोट किंवा ज्याला आपण म्हणतो किस्सा म्हणून तुम्हाला सांगणार आहे. मग तुम्हाला देन आय विल डायरेक्टली फॉर्मली टर्न टू माय पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन विच आय हॅव प्रिपेअर्ड फॉर गिव्हिंग यू द बेसिक ग्रॅमर स्किल्स विच आय विल बी एलॅबोरेटिंग इन अबाउट 10-20 मिनिट्स टाइम. दुसरा किस्सा असा आहे, बहुतेक जणांनी तुमच्यातल्या ऑल ऑफ यू सगळ्यांनी कहो ना प्यार है नावाचा पिक्चर बघितलाय. हॅव यू सीन द मूवी कॉल्ड कहो ना प्यार है? कहो ना प्यार मध्ये ऋतिक रोशन आणि अमिषा पटेल अशा दोघ जण होते. त्या कहो ना प्यार मध्ये एक असा प्रसंग लावलेला आहे, दाखवलेला आहे. तो प्रसंग असा आहे की ऋतिक रोशन आणि त्या ती अमिषा पटेल ती एका धाद्यावर नाचताना एक गाणं प्यार की कश्ती में वगैरे ते गाणं, ते गाणं झाल्यानंतर ते काहीतरी वादळ येतं आणि लाटा उसळतात आणि त्या बोटीमधनं त्यांना बाहेर पडावं लागतं आणि त्या बोटीतनं एका सेफ बोट मध्ये ते उतरतात आणि ती सेफ बोट एका अशा अत्यंत निर्जन अशा किनाऱ्याला जाऊन पोहोचतात आणि किनाऱ्या गेल्यानंतर त्यांना कळतं की फक्त तेच दोघ जण आहेत तिथे, म्हणजे अमिषा पटेलला ऋतिक रोशन, ऋतिक रोशनला अमिषा पटेल. हे तर खूप चांगलं आहे, हे लई भारी आहे, पण मला सांगा असं नाही तुमच्या बाबतीत झालं. तुम्ही एकटेच अशा जर बेटांवर जाऊन पडला तर काय होईल? एकटेच हा, दुसरं कोणी नाही तिथं. हा तुम्हाला पाहिजे असेल तर तुमच्या अन्नाची पाकिटं विमानावरनं तुमच्याकडे विमानातनं फेकली जातील, पण तुम्हाला तुमच्याशी बोलायला कोणी नाही. किती दिवस जगू शकाल? किती दिवस जगू शकाल? अर्थ अर्थ असा त्याचा सोपा. माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे. माणूस जर समाजप्रिय प्राणी असेल तर माणसाला कम्युनिकेशन ही सुद्धा माणसाची गरज आहे. म्हणजे काय काय माणसाला लागतं जगायचं असेल तर अन्न वस्त्र निवारा लागतच, बेसिक नीड्स, फूड क्लोदिंग अँड शेल्टर, कपडे लागतात चांगले घालायला, त्याच्यानंतर जेवण और 2 वेळा और काहीतरी द्याल की नाही असं थोडंच होतं, जेवता राहता येईल जिवंत, अन्न वस्त्र निवारा, निवारा सुद्धा लागतो, ओछत लागतं. विचारा त्या कोकणामधल्या लोकांच्या, आता चिपळूण मधल्या लोकांचं काय झालं या प्रचंड पावसात, दरडी कोसळल्या, प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याच्या अगोदर 2 चक्रीवादळ येऊन गेली. विचारा त्यांना निवारा म्हणजे काय असतो, निवाऱ्याची गरज असते माणसाला. अन्न वस्त्र निवारा, अन्न वस्त्र निवारा तर आवश्यकच आहे. कम्युनिकेशन आणि आणखीन एक आजकाल निर्माण झालेली गरज आहे ती म्हणजे एंटरटेनमेंट. म्हणजे एंटरटेनमेंट आणि मग तुम्हाला हवं असेल तर, मी काय अगदी आग्रह करत नाही, तुम्हाला हवं असेल तर एज्युकेशन, एज्युकेशन अजूनही निघेल, पण काय अन्न वस्त्र निवारा, त्याच्यानंतर कम्युनिकेशन, त्याच्यानंतर एंटरटेनमेंट आणि त्याच्यानंतर एज्युकेशन, सगळ्यात शेवटी एज्युकेशन. काय पाहिजे शिकायलाच पाहिजे असं काही नाही, इथं काय शिकल्याने काय कोणाचं भलं झालं दिसत नाही असं उगच म्हणू नका. शिक्षण हे कायमच उपयोगी पडणार आहे. आणि हे शिक्षण कोणतं, हे आम्ही सगळे जे आत्ता करतो आटापिटा तुमच्या करता, ज्याला आपण म्हणतो ब्रिज कोर्स, कशा करता केले, तुम्हाला आतापर्यंत तुम्ही ग्रॅज्युएट होतात, ग्रॅज्युएट नंतर पोस्ट ग्रॅज्युएटला येत आहे, पोस्ट ग्रॅज्युएट मध्ये काय काय एक्सपेक्ट करायचं याचा ट्रेलर द्यायचा प्रयत्न केला आहे आम्ही या सगळ्यांनी. आमचा प्रयत्न आहे हे जर शिकलात तुम्ही, ह्याच्यावर जर तुम्ही तुमच्या स्वतःची जर काही स्किल डेव्हलपमेंट केली तर यू विल बी बेनिफिटेड अ लॉट. यू मस्ट ट्राय अँड अचीव ह्यूज नंबर ऑफ स्किल सेट्स दॅट आर रिक्वायर्ड फॉर द वर्कप्लेस. वर्कप्लेस, आता वर्कप्लेसचा अर्थ काय झाला? वर्कप्लेसचा अर्थ तुम्ही एखाद्या ठिकाणी काम नोकरी करायला गेलात तर ती वर्कप्लेस आहेच, बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही जर उद्योजक असाल
तर त्या उद्योजकाला लागणारं जे ऑफिस आहे, लागणारं जे काही वर्कशॉप आहे, लागणारं दुकान आहे, वर्कप्लेस, तिथे तुम्हाला मला आवडो अगर न आवडो, तुम्हाला आवडो अगर न आवडो, आवडो अगर न आवडो, तुम्हाला त्याच्यामध्ये 100% कम्युनिकेशन स्किलची गरज लागेल. तर मित्रांनो, बराचसा मी इंट्रोडक्टरी पार्ट, कम्युनिकेशन स्किल म्हणजे काय, कम्युनिकेशनची गरज काय, कम्युनिकेशन कशासाठी असणं आवश्यक आहे, आणि दोन मी तुम्हाला असे किस्से सांगितले की ज्यामुळे तुम्हाला मातृभाषेचं महत्व ते समजलं असेल, आणि ज्यामुळे तुम्हाला गरज काय ह्या कम्युनिकेशन नावाच्या गोष्टीची हे तुमच्या लक्षात आलं असेल. कारण कास्ट हवे नावाचा एक चित्रपट मी माझ्या आधीच्या विद्यार्थ्यांच्या बॅचला दाखवला होता. त्याच्यामध्ये असंच तो जो कोण त्या पिक्चरचा चित्रपटचा हिरो होता, त्याला एका तो एका निर्जन बेटावर जाऊन पडला आणि त्याला तिथनं स्वतःच्या घरी पोहोचायला 10 का 14 वर्ष लागली, आणि त्या 14 वर्षामध्ये त्याला फक्त एक फुटबॉल जो वाहत वाहत त्या समुद्र किनारा आला होता, त्या फुटबॉलला त्याने नाक कान डोळे काढून त्यालाच आपला दोस्त म्हणून त्याच्याशी तो संवाद साधत होता. बघा संवादाची गरज काय, संवादाची गरज काय. संवाद नसेल, संवाद करता आला नाही, तर फार मोठी किंमत आपल्याला त्याची मोजली जाऊ शकते, मोजायला लागू शकते. म्हणून मित्रांनो, आता मी तुम्हाला माझं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दाखवतो आणि तुम्हाला माझा आवाज ऐकायला येईल. मी माझा स्वतःला दाखवणार नाही, त्याच्यामध्ये आवाज ऐकायला येईल. त्यावेळेला तुम्ही तुम्हाला काही शंका असतील तर ते सगळं प्रेझेंटेशन झाल्यानंतर विचारायचं आहे. Yes, is the presentation available? Can you see that? Can you yes, see sir. that? Yes, sir. Okay. Yes, sir. Yeah, what I have given the title of the presentation is Basic of English Grammar. आता तुम्हाला प्रश्न पडेल की काय हा सगळं आता शिकवत बसणार का? नाही, अत्यंत क्रिस्प 7 स्लाइड मध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की काय बेसिक स्किल ह्याच्यातनं तुम्हाला मिळणार. लेट अस गो टू द फर्स्ट स्लाइड. त्यातली पहिली गोष्ट आहे हाऊ टू कन्स्ट्रक्ट अ सेंटेन्स. मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये, हिब्रूमध्ये, तामिळमध्ये, कुठल्याही भाषेमध्ये जा, संस्कृत कुठल्याही भाषेमध्ये जा, या 3 गोष्टी तुम्हाला वाक्य तयार करण्यासाठी आवश्यक असतात. गोष्ट क्रमांक 1 कर्ता, ज्याला इंग्रजीमध्ये सब्जेक्ट म्हणतात. गोष्ट क्रमांक 2 वर्ब, ज्याला इंग्रजी मराठीमध्ये क्रियापद म्हणतात. आणि कर्म, ज्याला इंग्रजीमध्ये ऑब्जेक्ट म्हणतात. सो सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट. आता सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट ही रचना आपल्याला वाक्यरचना करताना, कन्स्ट्रक्ट करताना, त्याला एक सिक्वेन्स असणार आहे मित्रांनो. तो सिक्वेन्स काय असणार आहे? तर इंग्रजीमध्ये वाक्यरचना करताना सब्जेक्ट कम्स फर्स्ट, देन कम्स वर्ब, देन कम्स ऑब्जेक्ट. फॉर एक्झाम्पल, इफ आय गिव्ह यू अन एक्झाम्पल, सतीश राईट्स ए पेपर. माझं नाव सतीश, सतीश हा नावाचा कर्ता आहे. राईट्स, WRITES, राईट्स म्हणजे लिहितो. अ लेटर कर्म आहे. सो सतीश राईट्स अ लेटर हे वाक्य आहे. ठीक आहे. आय लव इंग्लिश, आय करता आहे, लव क्रियापद आहे, इंग्लिश कर्म आहे. म्हणजे तुम्हाला कुठलंही वाक्य तयार करायचं असेल तर 3 शब्द यायला पाहिजेत मित्रांनो. आणि ते 3 शब्द आज शिकवणार आहे तुम्हाला. त्यातले 2/3 वाक्य करायला आजच शिकवणार आहे. कसं करायचं ते 2/3 वाक्य ते आजच्या या सेशन नंतर तुम्हाला सहज करता येणार आहे. सो व्हॉट इज द फर्स्ट थिंग दॅट यू रिक्वायर फॉर अ कम्युनिकेशन स्किल? यू शुड बी एबल टू कन्स्ट्रक्ट अ सेंटेन्स. फॉर कन्स्ट्रक्टिंग अ सेंटेन्स यू रिक्वायर सब्जेक्ट, वर्ब अँड ऑब्जेक्ट. मराठीमध्ये कर्ता, क्रियापद आणि कर्म. लक्षात घ्या, मराठीमध्ये जेव्हा वाक्य तयार करता त्यावेळेला आपल्याकडे थोडं उलट असत. आपण कर्ता, कर्ता नंतर आपण कर्म घेतो आणि मग शेवटी क्रियापद घेतो. आपली मानसिकता आहे तसे आपली वाक्यरचना आहे. आपण कर्त्याला महत्व देतो, कर्माला महत्व देतो आणि मग सगळ्यात शेवटी क्रियापदाला महत्व देतो. जरी काही शाळांचं बीजवाक्य मला माहिती आहे, संतोष सर विल अग्री विथ मी बिकॉज ही स्कूल अँड माय स्कूल इज सेम अँड वी हॅव द सेम मॉटो. क्रियेविना वाचाळता अर्थ व्यर्थ आहे. क्रियेविना वाचाळता व्यर्थ म्हणजे बडबड करा.
आम्ही लोक करतच आलो, वडवडत करत आलो आतापर्यंत. पण क्रियेविना वाचाळता व्यर्थ, म्हणजे क्रियापदाशिवाय किंवा क्रियेशिवाय काही बडबडलं तर त्याला फारसं महत्व नाही. बाष्कळपणा म्हणतात त्याला. एनिवे वी कम टू द पॉइंट अगेन. सब्जेक्ट, वर्ब अँड ऑब्जेक्ट, दीज आर द थ्री इम्पॉर्टंट कन्स्ट्रक्ट ऑफ अ सेंटेन्स. आता जे काही टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं नाही, लक्षात ठेवा. टेन्सेस, टेन्सेसचा अर्थ काळ मराठीमध्ये. तीन काळ आहेत मुख्य, म्हणजे कुठलंही वाक्य, कुठलंही क्रिया, कुठलंही आपण तयार करत असलेलं वाक्य असेल ते वाक्य तीन काळांमध्ये असू शकतं. मग ते कुठल्याही लँग्वेजचं असेल, त्याच्याकरता फक्त मराठी, हिंदी, इंग्लिश, हिब्रू, तामिळ असं काही नाही, आफ्रिकन कुठली पण लँग्वेज असू दे, त्याला हे तीन काळ असणं हे नॉर्मल लक्षण आहे, ते शिकणं आवश्यक आहे. कोणते तीन काळ? तीन काळ, प्रेझेंट, दॅट इज मराठीमध्ये म्हणतात वर्तमान काळ, पास्ट म्हणजे भूतकाळ, फ्युचर म्हणजे भविष्यकाळ. आपल्या सगळ्या वाक्यरचना या तीन काळांमध्येच असतात. आता मी थोडं जरी, प्लीज डोंट माइंड द काइंड ऑफ लँग्वेज आय एम युझिंग, कारण काही काही वेळेला काही ठिकाणी गेल्यानंतर त्या त्या प्रकारची वाक्यरचना आणि त्या त्या प्रकारे बोलायची आपल्याला सवय लागते. आणि ते काय प्रॅक्टिस आहे, तिथली लोक बोलतात तसं. आम्ही गेलो होतो म्हणतो पुण्यातले लोक, तुम्ही गेलतो म्हणता, एकूण एकच, दोन्हीचा अर्थ एकच. पण गेलो होतो किंवा गेलतो कुठला काळ आहे? पास्ट टेन्स आहे. जाईन कोणचा काळ आहे? भविष्य काळ आहे. जातो कोणचा काळ आहे? वर्तमान काळ आहे. थोडक्यात मराठीमध्ये वाक्यरचना करताना आपण त्या क्रियापदाची रूप बदलत जातो. वी कीप ऑन चेंजिंग द वे वी एक्सप्रेस दी पार्ट ऑफ वर्ब दॅट वी आर टॉकिंग. जे काही क्रियापद आहे त्या क्रियापद या तीन काळात क्रियापद असू शकतं, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट टेन्स, भूतकाळ म्हणजे पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स म्हणजे भविष्यकाळ. आता मी तुम्हाला सांगितलं हे याला म्हणतात स्मार्टनेस. मॅनर्स हा इंग्रजीचा सगळ्यात महत्वाचा घटक आहे मित्रांनो. तुम्हाला एवढी आता ही शक्ती वाक्य पाठ करायची बरं का मित्रांनो? मी पाहतो ही पीपीटी तुम्हाला शेअर करतो, यू कॅन टेक इट. ह्याची कॉपी विपी काही, ह्याला कॉपी राईट वगैरे नाही. आय एम जस्ट गोइंग टू गिव्ह यू दिस इज टेक अवे फ्रॉम माय साईड. द पहिलं मॅनर्स मधलं सगळं इंग्रजी मधलं सगळ्यात पहिलं महत्वाचं वाक्य, एक्सक्यूज मी. एक्सक्यूज मी म्हणजे माफ करा. बघा इंग्रजी भाषा ही फार मोठ्या प्रमाणावर मॅनर्स वर आधारित आहे. मॅनर्स म्हणजे तुम्हाला काहीतरी अशा असे काही आपल्याकडे असलेले नॉर्म्स आहेत, त्याला आपण म्हणतो शिष्टाचार मराठीमध्ये. तो शिष्टाचार जर पाळायचा असेल तर शिष्टाचारामध्ये आपल्याला आपल्या बोलण्याच्या शब्दांना फार महत्व येतं, आपल्या प्रेझेंटेशनला महत्व येतं, आपण कशा पद्धतीने व्यक्त होतो त्याला महत्व येतं. आणि व्यक्त होण्याकरता तुमच्याकडे पहिलं वाक्य तुम्हाला आता मी शिकवलेलं आहे ते एक्सक्यूज मी. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही आमच्या कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये आलात आणि तुम्हाला समजा तिथे एखादा पिऊन भेटला किंवा एखादी फॅकल्टी बाहेर पडते आहे तर तुम्हाला विचारायचंय अमुक अमुक डायरेक्टर सर कुठल्या कुठे बसतात किंवा अमुक अमुक पारक सर कुठे बसतात, तर त्याला विचारताना त्या व्यक्तीला तुम्ही इंग्रजीमध्ये कसं विचार? एक्सक्यूज मी, मला सांगता का पारक सर कुठे बसतात? एक्सक्यूज मी, मला सांगता का जोशी सर कुठे बसतात? एक्सक्यूज मी, मला सांगता का फीस कुठे भरायची? व्हॉट आर यू डुईंग? You are using English here. Excuse me, हे दोन शब्द शिकले तुम्ही आज. Whether you like it or not, you should be able to use it. When you are able to use it, you are speaking English. मित्रांनो त्यामुळे आजपासून तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात करताय अशी पहिला शब्द काय शिकवला? Excuse me. आता दुसरा शब्द, Hello, how are you? आता हे समोर एखादा माणूस पहिल्यांदा तुम्हाला भेटला तर ऑब्व्हियसली तुम्हाला त्याच्याशी बोलावं असं वाटतं. बोला असं वाटत नसेल तर नुसतं बघा तरी. पण नुसतं बघून काय होतं का? संवाद होताच का? नाही. संवाद होण्याकरता काय आवश्यक आहे? काही शब्द तरी बोलाल की नाही, फुटतील की नाही तुमच्या तोंडून. कशात? हाऊ आर यू? हाऊ आर यू? अवघड आहे का? काही अवघड नाही. यात काय अवघड शिकवलंय का आतापर्यंत? नाही. आतापर्यंत कोणते दोन शब्द शिकवले? एक्सक्यूज मी. दुसरा शब्द काय शिकवला? हॅलो, हाऊ आर यू?
तिसरा शब्द हा तर कित्येक वेळा वापरतो आपण पण आपल्याला कळत नाही आपला इंग्लिश मध्ये बोलतोय आपण ते थँक्यू किंवा थँक्स वापरतो का आपण हा वापरतो पण हा जर आपण खास करून प्रत्येक वेळी वापरला तर काही दिवसानंतर तुमचे मित्र तुम्हाला म्हणलं आगाऊ झालेलं आगाऊ झालं म्हणजे काय इंग्रजीमध्ये बोलायला लक्षात घ्या आगाऊ होणं ही चांगली क्रिया आहे तुमच्या करता तुम्हाला स्मार्ट म्हणवायचं असेल जगामध्ये तर थोडेसे आगाऊ तुम्ही असायलाच पाहिजे सो नेक्स्ट वर्ड दॅट आय हॅव आस्क्ड यू टू रिमेंबर इज थँक्स आणखीन एक महत्वाचा शब्द आहे खूप वेळा वापरतो आपण तो पण आपल्याला लक्षात येत नाही की तो इंग्रजी आहे सॉरी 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 म्हणजे काय क्षमा करा खेद वाटतो बरोबर नाही मला जरा बरं वाटत नाही सॉरी सॉरी हा एक आणखीन एक शब्द त्याच्यानंतर या सॉरीला किंवा थँक्सला किंवा एक्सक्यूज मीला काय उत्तर द्याल तुम्ही मोस्ट वेलकम काय उत्तर द्याल मोस्ट वेलकम मोस्ट वेलकम हा सुद्धा इंग्रजी शब्द आहे मित्रांनो किती शब्द शिकवले एक्सक्यूज मी हाऊ आर यू थँक्स किंवा थँक्यू सॉरी मोस्ट वेलकम आपण संधी दिल्याबद्दल धन्यवाद आणि सगळ्यात शेवटचं पुन्हा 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 वापरणारा शब्द प्लीज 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 म्हणजे काय कृपया आता एवढे शब्द जरी आले तरी तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात करू शकता मिनिमम एवढे शब्द तुम्हाला यायलाच पाहिजेत ह्याची स्पेलिंग नाही आली तरी चालेल बोलता तरी यायला पाहिजे बोलता यायला लागले तर स्पेलिंग आपोआप यायला लागतं स्पेलिंग कशी तयार करायची नंतर कधी तरी आत्ता एवढंच लक्षात ठेवा मला हे शब्द तुमच्याकडनं सतत वापरलेले दिसले पाहिजेत कारण आज तुम्हाला जे मी सांगतोय प्रेझेंटेशन किंवा कम्युनिकेशन स्किलचं फंडामेंटल सांगतोय की काही शब्द हे आपल्याला वारंवार वापरायला लागतात आणि वारंवार वापरायला लागणारे शब्द हे तुमच्याकडे असलेले शिष्टाचार तुमच्याकडे जे काय आहेत ते दाखवतात म्हणजे तुमच्या बोलण्यातनं तुम्ही तुमचे शिष्टाचार दिसून येतात हा माणूस मॅनरफुल आहे बरं का या माणसाला समजतं बरं का कसं वागायचं या माणसाला समजतं बरं का समोरच्याशी कसा संवाद साधायचा संवाद साधण्याकरता फंडामेंटल शब्द आत्ता थोड्या 5 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला शिकवलेले परत एकदा रिवाइज करतो पहिला शब्द होता एक्सक्यूज मी ज्यावेळेला कोणीतरी कोणाकडनं तुमच्या हातनं कोणाला तरी धक्का लागला कोणाला काहीतरी तुम्हाला विचारायचं आहे तर त्याच्याकरता वापरण्यात जाणारा परवलीचा शब्द एक्सक्यूज मी आता एक्सक्यूज मीचा उच्चार करता कसा करता आय लिव्ह इट टू यू उच्चार वगैरे परत त्याच्याकरता आणखीन वेगळं सेशन घ्यावं लागेल हॅलो हाऊ आर यू हे साधं वाक्य आहे किंवा नुसतं हॅलो म्हणलं तरी त्याचा अर्थ चांगला होतो हाऊ आर यू म्हणलं तरी त्याचा अर्थ चांगला होतो आपण समोरच्याला एक प्रकारे ग्रीट करतो आहे व्हेन एव्हर यू आर ग्रीटिंग समवन समोरच्याचं स्वागत करत आहात समोरच्याला आपण दाद देत आहात समोरच्याशी संपर्क साधू इच्छितात समोरच्याशी संवाद साधू इच्छितात तर त्याचं उत्तर सुरुवात असेल हॅलो हाऊ आर यू त्याची सुरुवात असेल मगाशी सांगितल्याप्रमाणे एक्सक्यूज मी थँक्यू किंवा थँक्स हे सर्वसाधारणपणे धन्यवाद देण्याचा अत्यंत नॉर्मल प्रकार आहे आता तुम्ही त्याच्याकरता तुम्हाला उदाहरण देतो बहुतेक जणांनी तुमच्यातल्या विम्बल्डनच्या स्पर्धा बघितल्या असतील किंवा आत्ता फ्रेंच ओपनच्या स्पर्धा टीव्हीवर बघितल्या असतील स्पोर्ट्स चॅनलला तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल ते जे कॉमेंट्री करणारे किंवा तो जो स्कोर सांगणारा माणूस आहे तो प्रेक्षकांना कसा शांत करतो कारण प्रेक्षकांचा टाळ्या एक त्या खेळाडूला प्रोत्साहन देणाऱ्या घोषणा किंवा त्याच्या पद्धतीची एक प्रकारची एक्सप्रेशन्स ही लोक देत असतात तर त्यांना थोडं शांत करण्याकरता तो जो कोण स्कोरबोर्ड किंवा तो जो लाईनमन बसलेला असतो तो माईक त्याच्यासमोर असतो तर माईक समोर काय बोलतो नेहमी प्लीज कीप सायलेन्स लेडीज अँड जेंटलमन थँक्यू हे ऐकलंय तुम्ही काय आहे थँक्यू का म्हणतोय तो ही इंग्रजी लोकांची अत्यंत आवडीची सवय छोट्या मोठ्या गोष्टी करतात थँक्स म्हणायचं छोट्या मोठ्या गोष्टींकरता धन्यवाद आभार मानायचे सॉरी हे छोट्या मोठ्या गोष्टींकरता करायची सुद्धा गोष्ट आहे मग एखादा अगदी मर्डर केला तरी सॉरी आणि एखाद्याला चुकून धक्का लागला तरी सॉरी पण सॉरी हा अत्यंत फनी लिटल वर्ड आहे मोस्ट वेलकम हे एक अत्यंत चांगल्या पद्धतीने स्वतःच दुसऱ्याचे आभार मानण्याचा प्रकार आहे आणि प्लीज हा कायम
अत्यंत इझिली एखाद्याशी संवाद साधण्याकरता सुरुवात करणारा शब्द आहे. तर हे शब्द मी तुम्हाला सांगितले, दॅट इज रिलेटेड टू दी मॅनर्स. आता बघा, खूप महत्वाची गोष्ट सांगणार. मी आपण क्रियापदांबद्दल मगा बोलत होतो की आपल्याला जर वाक्य तयार करायचं असेल तर आपल्याला कर्ता, क्रियापद आणि कर्म या तीन गोष्टी लागतील. कर्ता आधी, मग क्रियापद आणि मग कर्म. तर आधी हे क्रियापद सांगायच्या अगोदर कर्ते कोणते ते तुम्हाला सांगतो. सोपे आहेत, आठ आहेत, लक्षात ठेवायचे, पाठ करायचे. पहिला कर्ता आहे आय, आय म्हणजे मी. दुसरा कर्ता आहे वी, वी म्हणजे आम्ही. तिसरा कर्ता आहे यू, यू म्हणजे तू. चौथा करता आहे परत यू, त्याचा अर्थ तुम्ही. त्याच्यानंतर ही, शी आणि इट म्हणजे तो, ती आणि ते. आणि शेवटचा शब्द आहे दे, दे म्हणजे अनेक जण. हे पहिला पार्ट आहे आय, यू आणि ही, शी, इट हे एक वचनी आहे आणि अनेक वचनी मध्ये वी, दुसरा यू आणि दे हे आहे. तर हे आठ करते असल्याशिवाय वाक्य सुरूच होऊ शकत नाही. कदाचित त्या माणसाचं विशेष नाम तुम्ही घ्याल किंवा त्याच्याऐवजी ह्या सर्वनाम, ह्याला सर्वनाम म्हणतात, या सर्वनामांचा उपयोग करून वाक्याची सुरुवात करणार. किती सर्वनाम आहेत? आठ सर्वनाम आहेत. आय, वी, यू, यू, ही, शी, इट आणि दे. आणि त्याच्यानंतर काय ठेवायचंय वाक्य रचना करताना ते आता सांगतोय. फॉर दॅट यू नीड टू नो व्हॉट इज द मदर ऑफ ऑल वर्ब्स. दॅट वर्ब इज मदर ऑफ ऑल वर्ब इज टू बी. टू बी म्हणजे होणे किंवा असणे. तुम्ही जर नाना पाटेकरांचा नटसम्राट नावाचा चित्रपट पाहिला असेल तर त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, टू बी ऑर नॉट टू बी, दॅट इज द क्वेश्चन. टू बी ऑर नॉट टू बी, दॅट इज द क्वेश्चन. हे शेक्सपियरच्या नाटकातलं वाक्य आहे. आणि या टू बी ऑर नॉट टू बी किंवा टू बी ची वेगवेगळी रूप कोणती सांगणार आहे. वर्तमानकाळी रूप आहेत एम इज आर, भूतकाळी रूप आहेत वॉज आणि वेअर, भविष्यकाळी रूप आहेत विल बी अँड शॅल बी. थोडक्यात या सगळ्यांचा उपयोग करून तुम्हाला वाक्य रचना करता येऊ शकते. थँक्यू, गॉड ब्लेस यू. मी माझा मोबाईल नंबर शेअर केलेला आहे. मित्रांनो, कोणाला जर प्रत्यक्ष संपर्क साधायचा असेल तर त्याच्याकरता हा नंबर शेअर केलेला आहे. जर कोणाला ह्याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात ज्ञान घ्यायचं असेल, हे सगळं काही मी 11:15 छोट्या कालावधीमध्ये तुम्हाला घेऊ शकत नाही, पण तुमच्यामध्ये जी बेसिक स्किल व्हायला पाहिजे तयार, त्याची जी जिज्ञासा तुमच्या मनामध्ये तयार व्हायला पाहिजे, ती थोडीशी मी त्याच्यावर फुंकर घालायचा प्रयत्न केला. मला वाटतं तुम्हाला ह्या गोष्टी त्यातनं समजल्या असतील. अँड नाव वी कॅन गो बॅक टू अवर सेशन अँड वी विल स्टार्ट थिंकिंग अबाउट, लर्निंग अबाउट नेक्स्ट पार्ट फ्रॉम अवर डिअर फॅकल्टी मेंबर, माय डिअर फ्रेंड मिस्टर संतोष, डॉक्टर संतोष. ही विल बी स्पीकिंग ऑन प्रोबम स्किल्स आफ्टर मी. I think from my side, I will start my video. Sorry. I have given what best is possible in the small passage of time. But then I believe you people will have some kind of desire to learn. So, वो desire to learn तैयार करने का एक कोशिश किया है. मैं सोचता हूँ कि ये आपको समझ पसंद आ गया होगा. और अगर आप, if you want to now have any further communication, you can at least start communication with the help of English, with the help of the hints which I have given, some kind of suggestions which I have given in my PPT. Let me tell you, I will share this PPT to your group. You will be able to use that for your future. So, over to you, Dr. Santosh. Okay. Thank you, sir. Khub simple bhasha madhe, khub chhan paddhatine communication skill kaya hai, tyachi garaj kaya. एक्सप्लेन केलं. म्हणजे मी पण एवढा क्लिनली ऐकत होतो, एक मिनिट पण माझं माइंड इकडे तिकडे अजिबात तरी शफल झालं नाही. सो आणि जे चार पाच वाक्य तुम्ही सांगितले, एक्सक्यूज मी, थँक यू, सॉरी आणि बाकीचे, त्याचा दैनंदिन जीवनामध्ये खर तर इंग्रज चांगल्या पद्धतीने वापर करतात, पण तो पण आपल्याला करायला पाहिजे. स्टुडंट्सला पण मला वाटते खूप चांगल्या पद्धतीचं सेशनचं नॉलेज भेटलं असेल. आय जस्ट वॉन्ट टू आस्क स्टुडंट, काही डाऊट असतील, काही क्वेश्चन असतील तर सर आपल्या बरोबर आहेत अजून 5-1 मिनिटं. सरांना थोडस सरांना द्यायचे तर एनी क्वेश्चन असतील, काही क्वेश्चन असतील तर प्लीज विचारा सरांना.
यस शशांक शिवानी ऋतुजा फील फ्री तुम्ही बोलला नाही तर कधीच तुम्हाला बोलता येणार नाही आयुष्यात प्लीज अंडरस्टँड दिस इज द ऑकेजन दॅट यू हॅव गॉट अपॉर्च्युनिटी टू स्पीक टू पीपल अराउंड प्लीज At least with this occasion, we would like to hear a voice of somebody. This is the session on communication. So this should be two-way communication, not only from one-way communication. बोला कोणीही बोला आणि कमीत कमी दोन जणांनी बोलावं अशी माझी इच्छा आहे. Unmute your mics and speak. You may use any language, Marathi, Hindi, English, कोणतीही language वापरा. You can use any language. I am not saying English. पण मराठी मध्ये सुद्धा बोलता आलं पाहिजे ना. हॅलो प्रीती. हॅलो हर्षद. शिवानी आर यू देयर? हॅलो सर. थँक्स. थँक्यू सर. थँक्यू. थँक्यू व्हेरी मच. सॉरी विच सिटी यू आर फ्रॉम? फ्रॉम सातारा डिस्ट्रिक्ट. सातारा डिस्ट्रिक्ट व्हेरी गुड. हाउ अबाउट द फ्लड्स ओवर देअर? व्हॉट इज द सिच्युएशन? इट्स नाउ बेटर. तुमच्या भागामध्ये तिकडे नदीच जवळची कोणती नदी आणि पाणी भरलंय का तिकडे? आहे आहे पण आता कमी आलंय जरा. अच्छा गुड. ओके व्हेरी नाईस. व्हेरी नाईस टू हॅव स्पोकन टू यू अँड विल बी इन टच ऑल्सो. एनीबडी एल्स वॉन्ट्स टू स्पीक टू मी? येस अनिकेत. प्रेरणा. सी यू अनलेस यू स्पीक नथिंग इज गोइंग टू हॅपन इन दिस वर्ल्ड. जगात तुमच्या करता जर काही गोष्टी घडायला असतील तर तोंड उचकटणं हा शब्द जास्त चांगला. तोंड उचकटणं आवश्यक आहे. थोडक्यात तोंड उघडणं आवश्यक आहे. तू हे बघा तू बोलत नाही ना त्याचं काहीच विकलं जात नाही आणि बोलतो त्याची माती सोडून जाते. सर थोडस इंटरप्ट करतो मी तुम्हाला. मला त्या दिवशी एक खूप मोठा आश्चर्याचा धक्का बसला की नितांत सरांचं सेशन झालं होतं तीन दिवसांपूर्वी. ठीक आहे. आणि मला पर्टिक्युलरली असं वाटत होतं की नितांत सरांचं एज्युकेशन ज्या पद्धतीने ते कम्युनिकेट करतायत, ज्या पद्धतीने ते बोलतायत, ज्या पद्धतीने त्यांचा कॉन्फिडन्स आहे, ह्याच्यातनं 1% पण कुठे रिअलाइज झालं नाही की त्यांचं पूर्ण एज्युकेशन मराठी मिडियम मधून झालेलं आहे. सो म्हणजे ह्याच्यावरती तर मराठी मिडियम मध्ये शिक्षण झालं म्हणून बुजायचं कारण नाही, लाजायचं कारण नाही. एक महत्वाचं वाक्य बोलून ठेवतो. जो कॉन्व्हेंट मध्ये शिकतो तो अत्यंत चुकीचं इंग्लिश बोलतो. जो जो मराठी मीडियम मध्ये शिकतो त्याच इंग्रजी चांगलं असतं. दिस इज माय मराठी मीडियम मध्ये शिकलो बाळांनो. अच्छा. म्हणून म्हणजे शेवटला ज्यावेळेस ते म्हटले ना त्यांनी ते क्वेश्चन हायलाइट केला की अँबिग्युटी तुम्ही कशी हँडल करणार आणि ई एचआरएमचा म्हणजे ऍडव्हान्स्ड एचआरएमचा नेक्स्ट जनरेशन वरती काय रोल असणार. त्यात त्यांनी जे इंग्लिश वापरलं की नंतर सांगितलं की माझं पूर्ण एज्युकेशन मराठी मिडियम मधनं झालेलं आहे बट आय लर्न द इंग्लिश व्हेरी फ्लुएंटली. आय कॅन टॉक विथ द एन नंबर ऑफ ऑडियन्स विथ दॅट कॉन्फिडन्स विथ दॅट पर्टिक्युलर फ्लुएन्सी लेवल. म्हणून 2500 पीपल ऍट द मोमेंट. येस सर. येस सर. आणि म्हणून मला ह्या स्टुडंट्सला पण म्हणायचं आहे की बऱ्यापैकी आपण लाजतो की आपलं मराठी मिडियम मध्ये एज्युकेशन झालेलं आहे. We cannot communicate with that much amount of a confidence level with other people are doing, but we can do it definitely. And you can definitely improve also. Thank you very much. Thank you, sir. Over to you, Dr. Sandeep.